तर आयुष्य जाणण्याचं शास्त्र म्हणजे आयुर्वेद असं त्याचा अर्थ घेऊ शकतो. व्हॉट इज एक्झॅक्टली पंचमहाभूत? तर पंच म्हणजे पाच, महा म्हणजे जे सगळीकडे व्याप्त आहेत, आणि भूत म्हणजे काय? अग्निविसर्प म्हणजे हर्पिस झॉस्टर. म्हणजे पूर्ण पट्टाच्या पट्टा येतो आणि मग लोक म्हणतात पट्टा पूर्ण आला की माणूस मरेल, विच इज अ मिथ. मग आमचे सर मला म्हणाले की अरे तू आयुर्वेदाच्या घराण्यातला आहेस आणि तू अशी थट्टा करतोयस आयुर्वेदाची. म्हटलं सर मी 10+2 12वीतनं आलो आहे सायन्स. तर तुम्ही मला कन्फर्म करा ते कसं आहे. सकाळी उठल्यानंतर दात न घासता लोक 1.5 लिटर पाणी पितात कुठल्या तरी बाबांच्या कुठल्या तरी चॅनेलला बघून, विच इज ॲब्सर्ड. कम्प्लिटली मूर्खपणा येतो. मग या आयुर्वेदाचा उगम तर नक्की तो कुठून झाला? कारण आज इतक्या वर्षानंतर सुद्धा तो कसा काय रेलेव्हंट आहे? आयुर्वेदातली जी ट्रीटमेंट मोडॅलिटी आहे त्याच्यात त्यांनी 3 भाग केलेत. आणि पहिला भाग आयुर्वेद सांगतो की आहार, मग विहार, आणि त्यांनी बरा झाला नाही तर. नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याकडे एक विशेष पाहुणे आलेले आहेत, डॉक्टर आशिष फडके. त्यांनी MD इन आयुर्वेदा केलेला आहेच, त्याचबरोबर योगामध्ये PhD आणि सायकोथेरपीमध्ये MS केलेला आहे. जेव्हा एखादा रुग्ण त्यांच्याकडे येतो तेव्हा ते नाडी परीक्षा, प्रकृती परीक्षा, त्यांना कोणती पथ्य द्यायची ते तर सांगतातच, पण गरज पडल्यास ज्योतिषशास्त्र आणि आध्यात्मिक अधिष्ठान याची सुद्धा सांगड घालतात. मला स्वतःला ह्या गप्पा खूप आवडल्या आणि खूप इंटरेस्टिंग केसेस मला ऐकायला मिळाल्या. तर मग चला बघूया हा एपिसोड. नमस्कार डॉक्टर आशिष. नमस्कार. सर्व काहीमध्ये तुझं खूप खूप स्वागत आहे आणि आज तू इथे आलास त्याबद्दल खूप खूप आभार. थँक्यू सो मच फॉर कमिंग हिअर. मला बोलावल्याबद्दल सर्वप्रथम तुमचं सगळ्यांचं आभार मानतो. धन्यवाद. थँक्यू सो मच. तर आज मला एका खास विषयाबद्दल इंटरेस्ट आहे, ते म्हणजे आयुर्वेद. तर आयुर्वेद म्हणजे इट इज कॉल्ड ॲज सायन्स ऑफ लाईफ, म्हणजे जीवनाचं विज्ञान असं म्हटलं जातं. आणि बऱ्याच हजार वर्षापासून ती आपली एक परंपरा आलेली आहे. म्हणजे पूर्वी अगदी ऋषीमुनींपासूनची जी परंपरा होती, त्याच्यानंतर चरक संहिता, सुश्रुत संहिता आली, त्याच्यामध्ये संकलन केलं गेलं. पण आज आयुर्वेद म्हटलं की आपल्याला काय दिसतं? समाजामध्ये काय आपल्याला वाटतं की आजीबाईचा बटवा, नुक्से किंवा काहीतरी उगाळून दिलेलं. म्हणजे मला आठवतं आहे लहानपणी मी मुलांना ते सोनं उगाळून, आणि ते सुद्धा तेवढ्याच मात्रेमध्ये उगाळायचं, तेवढंच प्रेशर वगैरे असं करायची. म्हणजे थोडंसं हर्बल मेडिसिन टाईप. तर असे गैरसमज आहेत. पण एवढ्या हजारो वर्षांपासूनची जी ही उपचार प्रणाली आहे त्याच्यामध्ये काहीतरी एक प्रकारचं त्याच्यामध्ये काहीतरी एक तत्त्वज्ञान असलं पाहिजे, किंवा त्याच्यामध्ये काहीतरी असं एक सायन्स असणार, नाही का? तर ते जरा आम्हाला समजावून सांग. आत्ता जसं तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे आयुर्वेद हा शब्द जो आहे त्याच्यामध्ये आयु आणि वेद असे 2 वेगवेगळे शब्द आहेत. त्यांनी एकत्र जोडून आयुर्वेद हा संस्कृतमधला एक शब्द आहे. तर आयु म्हणजे आयुष्य आणि वेद म्हणजे जाणणे. आपल्याला माहिती आहेत ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद हे 4 वेद आपण शिकलोत किंवा आपल्याला माहिती आहेत शाळेपासून. पण एक्झॅक्टली वेद म्हणजे काय? तर विद हा धातू आहे संस्कृत, आणि त्याचा अर्थ आहे जाणणे किंवा टू नॉलेज ऑफ, सायन्स ऑफ. द सायन्स ऑफ वॉट, ॲज यू राईटली सेड की इट्स अ सायन्स ऑफ लाईफ. तर आयुष्य जाणण्याचं शास्त्र म्हणजे आयुर्वेद असं त्याचा आपण अर्थ घेऊ शकतो. आणि त्याच्या पलीकडे जाऊन मी असं सांगेन की आयुर्वेद म्हणजे फक्त चिकित्सा पद्धती नाही, तर आयुर्वेद म्हणजे एक जीवनशैली आहे, जीवन पद्धती आहे. तसं योगाला आज लोक बरेचदा योगा म्हणजे फक्त आसन आणि प्राणायाम समजतात, पण इट्स नॉट मिअर आसन अँड प्राणायाम. तर ती पण एक जीवनशैली आहे, जीवन पद्धती आहे. तसं आयुर्वेद हा सुद्धा एक जीवन पद्धती आहे, हा जीवनाचा प्रवास आहे, राईट. आणि बरेचदा असं होतं की आयुर्वेद म्हणजे काय? जसं आत्ता आपण बोलताना बोललो किंवा आजीबाईचा बटवा म्हणजे आयुर्वेद किंवा काही नुक्से म्हणजे आयुर्वेद. तर इट्स अ व्हेरी रॉंग इंटरप्रिटेशन. त्याच्याबद्दल म्हणजे मोठ्या कॅनव्हासवरचा एक टिपका म्हणजे ते वर्णन करणं कदाचित लागू होईल. त्याची कैक पटीने अथांग असा जो त्याचा व्याप्ती आहे ती आयुर्वेदाच्या बाबतीत आपल्याला बोलताना लक्षात घ्यायला लागेल. बेसिकली बऱ्याच जणांना जनमानसामध्ये आत्ता असं
बरेच गैरसमज, आता मी गेले 32 वर्ष प्रॅक्टिस करतो आयुर्वेदाची, तर बऱ्याच जणांच्या डोक्यात असं असतं की आयुर्वेद म्हणजे फक्त हर्बल मेडिसिन का? आत्ता बोलता बोलता इवन यू सेड की हर्बल मेडिसिन म्हणजे आयुर्वेद का? तर गणिताच्या संकल्पनेत जाऊन जसं आपण होल नंबर सेट आणि नॅचरल नंबर सेट, 1 2 3 4 हे नॅचरल नंबर आणि होल नंबरमध्ये 0 1 2 3 4 येतात. तर नॅचरल नंबर सेट इज अ सबसेट ऑफ होल नंबर. तसं आयुर्वेदाचा वन ऑफ द सबसेट कुड बी हर्बल, बट हर्बल इज नॉट ॲट लार्ज दॅन आयुर्वेद. कळलं की नाही? कारण आयुर्वेदामध्ये फक्त हर्ब्स नाही आहेत, आयुर्वेदामध्ये फक्त एक्स्ट्रॅक्ट्स नाही आहेत. तर आयुर्वेदामध्ये त्याच्याही पलीकडे जाऊन बऱ्याच गोष्टी आहेत. जसं की आता काही जणांना वाटतं आयुर्वेद म्हणजे फक्त वनौषधी, काही लोक वनौषधीच्या नावाने आयुर्वेद म्हणतात, ब्रँड्स आहेत काही काही लोकांचे, राईट? सो ॲक्च्युली आयुर्वेदामध्ये त्यांनी जे चिकित्सा वापर करताना जे वापरणारी औषधं आहेत त्याचं क्लासिफिकेशन, त्याचं जर वर्गीकरण आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये आपल्याला असं आढळतं की वानस्पतीज औषधं म्हणजे ज्याला आपण हर्ब्स म्हणतो त्या तर आहेतच, प्लांट मेडिसिन आहेत म्हणजे मेडिसिनल प्लांट्स आहेत, पण त्याच्याशिवाय प्राणीज द्रव्य जसं ॲनिमल ओरिजिन ज्यांचं आहे, जसं गाईचं तूप, गाईचं दूध किंवा म्हशीचं दूध, उंटाचं दूध, बकरीचं दूध, असे अनेक 8 प्रकारची दुधांची वर्णन आहेत, किंवा मध आहे किंवा तूप आहे, तुपाचे पण त्यांनी अनेक प्रकार केले, किंवा गोरोचन म्हणजे गाईच्या पित्ताशयातले खडे, ओके, त्याला म्हणतात गोरोचन, किंवा व्हेल मासा जो आहे देवमासा त्याच्या पोटातला एक पदार्थ त्याला म्हणतात अंबर. तर असे अनेक वेगवेगळे प्राणीज पदार्थसुद्धा, आणि मध सगळ्यात महत्त्वाचा. तर असे अनेक वेगवेगळे पदार्थ हे प्राणीज द्रव्यामध्ये आयुर्वेद वापरतो. आणि त्याच्या व्यतिरिक्त खनिज द्रव्य म्हणजे जी पृथ्वीच्या भूगर्भातनं आपण काढतो उत्खनन करून, जसे त्याच्यामध्ये मेटल्स आणि मिनरल्स दोन्ही असतात. जसं सोनं आहे, चांदी आहे, तांबं आहे, त्याच्यानंतर लोखंड आहे, किंवा इवन लेड म्हणजे शिसं आहे, जस्त आहे, झिंक, ओके, किंवा टिन आहे. असे वेगवेगळे मेटल्सचा सुद्धा वापर आयुर्वेद करतं आणि त्याची भस्म या स्वरूपामध्ये आम्ही त्याचा वापर करतो. किंवा समुद्रातली काही प्राणीज द्रव्य जसे तुमचं प्रवाळ आहे, मोती आहे, तर यांनाही आयुर्वेद सामावून घेतो आणि त्यांची औषधं आपण वापरतो. गंधक आहे किंवा इतर काही मिनरल्स आहेत त्यांचा वापर आयुर्वेदात होतो. तर बेसिकली सांगायचा मुद्दा हा की फक्त हर्बल म्हणजे आयुर्वेद नव्हे, पण आयुर्वेदामध्ये कदाचित काही प्रमाणात हर्बल येऊ शकतं, पण त्यांच्या संकल्पना मात्र वेगवेगळ्या आहेत. उदाहरणार्थ आता आजकाल पाहतो आपण लोक की जो उठसूट उठतो आणि सकाळी ते कोरफड जेल पितो, ॲलोवेरा जेल पितो, राईट, किंवा अमुक तमुकचं जोजोबा ऑइल आहे, किंवा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या हर्बलमध्ये येतात. पण त्या हर्बलमध्ये येताना युजली पीपल त्याचे एक्स्ट्रॅक्ट काढून त्यातले आयसोलेट्स घेऊन मग त्याच्यावर काम करून ते हर्बल म्हणून वापरतात. वेराज आयुर्वेदामध्ये त्यांना वापरायची जी पद्धती आहे ही प्रचंड प्रमाणात वेगळी आहे. त्यामुळे बऱ्याच जणांचा हा गोंधळ होतो की हर्बल आणि आयुर्वेद एक आहे का? तर अजिबात नाही, राईट. त्याच्यानंतर बरेच जण असं म्हणतात की हे नुकसे म्हणजे आयुर्वेद आहेत का? तर नुकसे म्हणजे आयुर्वेद नाहीत, पण काही नुकसे जे परंपरेने आले आहेत, जसं आता मगाशी यू सेड की सोन्याला आपण मधामध्ये उगाळतो वेखंडाबरोबर आणि लहान मुलांना चाटायला देतो, तर ते पारंपरिक आहे, पण ती परंपरा आली आहे कुठून? तर आयुर्वेदातूनच आली. सो काही आयुर्वेदिक फॉर्म्युले किंवा फॉर्म्युलेशन्स जी सेफ आहेत, निर्धोक आहेत, असं सिद्ध आलं आहे वर्षोनवर्ष, पिढ्यानंतर पिढ्या, त्या गोष्टी अजिबाईच्या नुकसांमध्ये गेलेल्या आहेत. आणि मग आपण म्हणतो की हां, आयुर्वेद म्हणजे आयुर्वेद अजिबाईचे नुकसे. तर तसं नाही, इट्स अदर वे राऊंड, की आयुर्वेदात जे नक्की सिद्ध आहेत त्यातल्या काही गोष्टी अजिबाईंच्या नुकसामध्ये आत्ता आपण पाहतो आणि हरकत नाही त्या वापरायला काही काळपर्यंत. पण जर तुम्ही तेच खात बसलात 10 दिवस, 20 दिवस, 25 दिवस आणि काही त्रास झाला, तर मग त्याचा दोष आयुर्वेदाला देऊन उपयोग नाही. कारण तुम्हाला योग्य वेळेला योग्य ठिकाणी इंटरव्हेन करून डॉक्टरला त्या वेळेला भेटणं गरजेचं आहे. हां, तर तू ते म्हणतोस ना, त्याच्यावरनं मला एक असं आठवलं की एक असा रिसर्च झाला होता पब्लिश, की हे जी आपल्याला असं वाटतं की आयुर्वेदिक मेडिसिन म्हणजे फॉर्म्युलेशन्सबद्दल आपण जेव्हा बोलतो तेव्हा, की त्याच्यामध्ये सुद्धा स्टिरॉइड्स असतात, म्हणजे हां. स्पेशली प्लांट बेस्ड. त्याच्यानंतर भस्म म्हणा किंवा आसव, ह्याच्यामध्ये अल्कोहोल असतं. तर त्याविषयी लगेच लोक बोट दाखवतात ना आयुर्वेदाकडे,
की हे कसं काय आहे या फॉर्म्युलेशन्समध्ये? त्यात 2 गोष्टी आहेत. एक म्हणजे जे अल्कोहोल असलेल्या गोष्टी आहेत आयुर्वेदातल्या, जसं आसव आणि अरिष्ट 2च अशी फॉर्म्युलेशन्स आहेत ॲट लार्ज, म्हणजे त्याचा जो सबसेट आहे. त्याच्यामध्ये आसव आणि अरिष्ट असे 2 आहेत. कुमारी आसव, दशमुळा अरिष्ट कॉमनली सगळ्यांना माहिती आहेत म्हणून नावं घेतोय, किंवा अशोकारिष्ट, राईट? तर जेव्हा तुम्ही स्वरस काढता, म्हणजे त्याचे ज्यूस काढता वनस्पतींचे, आणि त्या ज्यूसला फर्मेंट करता. काही धातकी नावाचं एक फूल आहे, ते धातकी पुष्प टाकून आम्ही विशिष्ट प्रक्रिया करतो त्याच्यावरती, आणि त्यात सेल्फ जनरेटेड अल्कोहोल तयार होतं. आणि ते जेव्हा होतं त्याला आसव म्हणतात. त्याला आसूत प्रक्रिया असं नाव आहे, म्हणजे फर्मेंटेशन. व्हेरॅज जेव्हा आपण काढे करतो औषधांचे आणि त्या काढ्यानं फर्मेंटेशन करतात, तेव्हा त्याला म्हणतात अरिष्ट, राईट? आता अरिष्ट मराठीमध्ये म्हणजे काहीतरी संकट, पण इथे वेगळं आहे. त्या संकटाला दूर करणारं जे, ते अरिष्ट, त्या अर्थी त्याला वापरलेलं आहे. पण म्हणून आयुर्वेदामध्ये आसव अरिष्टांमध्ये अल्कोहोल आहे, तर इट इज नॉट इक्विव्हॅलंट टू दी अल्कोहोल विच अदरवाईज आपल्याला जे मद्य जी आपण पाहतो, व्हिस्की घ्या किंवा रम घ्या किंवा जी कुठली असतील ती, त्यातल्या प्रमाणांपेक्षा याचं प्रमाण बरंच कमी आहे, राईट? पण त्याबरोबर हे पण लक्षात घ्यायला पाहिजे की जेव्हा तुम्ही या पर्टिक्युलरली आसवारिष्टांसारख्या गोष्टी घेता, तेव्हा त्याचं सेल्फ मेडिकेशन करणं स्वतःच्या डोक्याने, कुठेतरी जाहिरात वाचून, कुठेतरी लेख वाचून, कुठेतरी असा पॉडकास्ट ऐकून, असं ते घेणं अयोग्य आहे. आणि म्हणून कधीतरी एका ठिकाणी मला आठवतं एक पेपर आला होता आणि खूप चर्चा आली याची, की अमुक तमुक आसवं घेतली आणि त्याच्यानंतर ती व्यक्ती, तिला लिव्हर फायर झाला आणि ती मेली. मोठ्या एका लिव्हर स्पेशालिस्टचा ते पेपर होता. पण त्याच्यावरती जेव्हा आम्ही तो नीट वाचला आयुर्वेदिक लोकांनी आणि त्याच्यावरती प्रतिप्रश्न केला, की अरे जर अर्धी बाटली तो पीत असेल किंवा जे चमच्याचं प्रमाण आहे ते सोडून तुम्ही जर खूप प्रमाणात घेतलं तर त्याचा साईड इफेक्ट होणारच आहे. कारण त्यात जाणारं अल्कोहोलचं प्रमाण प्रचंड आहे, राईट? जसं पॅरासिटामॉल हे सेफ आहे ॲलोपॅथीमध्ये, पण तुम्ही अनेक गोळ्या खाल्ल्यात तर ते पण हिपॅटॉक्सिक आहे. त्यामुळे त्या दृष्टीने आपल्याला त्याच्याकडे पाहायला लागेल. हां, म्हणजे तुझं असं म्हणणं आहे की आयुर्वेदामध्ये जसं तू आता पॅरासिटामॉलचा उल्लेख केलास, की पॅरासिटामॉल म्हणजे ताप आला की कोणालाही दिलं तरी रिझल्ट तोच आहे आणि साध्या थोड्याफार प्रमाणामध्ये आपण तेवढंच देत असतो सगळ्यांना. तर आयुर्वेदामध्ये प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार प्रत्येकाचा डोस वेगळा असतो का? प्रत्येकाला ते द्यायची म्हणजे त्याला एक डिलिव्हरी सिस्टीम वेगळी असते का? त्यात 2 प्रकार आहेत परत, की काही औषधं आहेत ही जसं आत्ता आपण म्हटलं, की बाबा अँटीपॅरेटिक किंवा तापनिवारक या स्वरूपात, किंवा खोकला कमी करणारी किंवा डोकंदुखी कमी करणारी, असे त्यांनी दशेमानी गण लिहिलेत चरकामध्ये, की हे 10 औषधांचा ग्रुप आहे. तो तुम्ही तुमच्या बुद्धीनुसार वापरला तर तुम्हाला त्या प्रमाणात त्याचा उपयोग जाणवतो. पण त्याच्या खाली त्यांनी एक तरटीप लिहिली आहे त्या श्लोकांमध्ये पुढे, की ही धिस इज नॉट फायनल, फुल अँड फायनल. तर प्रत्येक व्यक्ती ही भिन्न आहे आणि प्रत्येक व्यक्तीची प्रकृती भिन्न आहे, आणि प्रकृतीप्रमाणे त्या रोगाची प्रकृती जाणून, कुठला ऋतू चाललाय आत्ता असं म्हणतात, तो जाणून, मग त्याप्रमाणे त्या रोग्याचं बलाबल लक्षात घेऊन, व्याधिक्षमत्व म्हणजे इम्युनिटी आजच्या काळात आपण म्हणतो ती लक्षात घेऊन, मग त्या औषधांचा तुम्हाला डोस ठरवायचा असतो, त्याचं मात्रा ठरवायची असते, आणि ते कशाबरोबर द्यायचं आहे त्याला मी म्हणतो अनुपान. काही वेळेला आम्ही नुसतं पाण्याबरोबर सांगतो, काही वेळेला गरम पाण्याबरोबर घ्या सांगतो, काही वेळेला दुधातनं घ्या सांगतो, काही वेळेला गुलकंदाबरोबर घ्या सांगतो, काही वेळेला मधातनं घ्या सांगतो, काही वेळेला ताकातनं घ्या सांगतो, काही वेळेला मुरुमू चाटण करून घ्या असं सांगतो. तर ह्या सगळ्या गोष्टीप्रमाणे त्याचा उपयोग हा बदलत जातो. दुसरी गोष्ट, औषध कधी द्यायचं, सकाळी आणि रात्री जेवणाआधी असंच नुसतं नसतं, तर त्याला वेगवेगळे काळ दिलेत त्यांनी. कळलं? तर त्याला काही वेळेला भोजनपूर्व, भोजनोत्तर, भोजनमध्य, मुर्मू, सायंकाळी किंवा प्रातः रसायन काळ म्हणतात त्याला, असे वेगवेगळे काळ दिलेत. तर त्यानुसार ती जर औषधं आपण रुग्णाला दिली आणि त्यांनी त्याप्रमाणे अनुपान किंवा सहपान, जशी मी आत्ता मगाशी नावं सांगितली, तशी ती घेतली तर त्याचा उपयोग वेगळा होता. आता याच्यात एक छोटीशी मजा सांगतो. हरडा तर सगळ्यांना माहिती आहे. बाळ हरडा किंवा हरडा सगळ्यांना माहिती आहे, राईट? तर त्या हरड्याचं चूर्ण करून खाल्लं तर त्याचा परिणाम वेगळा आहे. हां, म्हणजे युज्युअली सारक आहे. परसागाडला होत नाही, तर त्रिफळा चूर्ण सगळेजण आपण खातो, माहिती आहे सगळ्यांना, सेफली खातात. हरडा चूर्णही लोकांना खायला सांगतात. पण तोच हरडा तुम्ही कुकरमध्ये शिट्टी काढून दिलात, म्हणजे वाफवून दिलात, तर त्याचा परिणाम वेगळा होतो. तोच हरडा तुकडे करून तोंडात चघळून खाल्ला तर त्याचा परिणाम वेगळा होतो.
तोच हरडा वेगवेगळ्या ऋतूत खाल्ला, शरद ऋतूत खाल्ला परिणाम वेगळा, वसंतात खाल्ला परिणाम वेगळा. इतपत त्यांनी सूक्ष्म विचार आयुर्वेदिक औषधांचा देताना केलेला आहे. जस्ट नाउ यू सेड डिलिव्हरी सिस्टम. तर डिलिव्हरी सिस्टम म्हणजे बेसिकली डोसेज फॉर्म, राईट? तर तुम्ही चूर्ण स्वरूपात देताय का काढ्याच्या स्वरूपात देताय का वाफवून देताय का कसा देताय आणि कशाबरोबर देताय आणि कुठल्या काळात देताय? म्हणजे ऋतूकाळ म्हणतोय मी आणि अदरवाईज त्याप्रमाणे तुम्हाला त्याचं मिळणारं जे फलित आहे ते वेगवेगळं असतं. मग या आयुर्वेदाचा उगम म्हणजे आपण म्हटलं हजारो वर्षापासून ऋषीमुनींपासून झाला. तर नक्की तो कुठून झाला? कारण आज इतक्या वर्षानंतर सुद्धा तो कसा काय रेलेव्हंट आहे? बेसिकली आयुर्वेदाचा जो उगम आपण पाहायला गेला तर जगातल्या ज्या सगळ्यात प्राचीन वैद्यक पद्धती आहेत WHO ॲक्सेप्ट केल्या आहेत. त्यातली वन ऑफ द ओल्डेस्ट इज आयुर्वेद आणि 5000 BC असा त्याचा अंदाजे कार्यकाल आपण पाहू शकतो. वेदांपासून याचा उगम झाला आहे असं मानलं गेलेलं आहे की उपांगम अथर्ववेदस्य असं त्याचं वचन आहे. म्हणजे अथर्ववेदात त्याचे जास्तीत जास्त वर्णन आहे. ऋग्वेदामध्ये सुद्धा त्याच्याबद्दल बरीच माहिती आलेली आहे. पण वेदकाळ जो आहे तेव्हापासून याच्याबद्दल सगळ्या गोष्टी आहेत. वेदामध्ये देवांचे वैद्य त्यांना नाव आहे अश्विनी कुमार. ते दोघे जुळे होते आणि त्या अश्विनी कुमारांनी थक्क करेल आपल्याला वाचून अशा गोष्टी त्यावेळेला केलेल्या होत्या. म्हणजे ऑपरेशन्स केलेली आहेत त्यांनी, ऑर्थोपेडिक ऑपरेशन सर्जरीज केलेल्या आहेत. त्यांनी हृदय किंवा तुमचं अवयवाचं वेगवेगळ्या ऑर्गन्सचं प्रत्यारोपण केलेलं आहे. शिरं गेलेलं आहे ते दुसरं बसवलेलं आहे किंवा त्याची कोणातरी देवाचा किंवा कुठल्या तरी व्यक्तीची पाय तुटला आहे, विष्फला का कोणीतरी, तर तिचा पाय त्यांनी कृत्रिम लावला आहे. अशी वर्णन आहेत. म्हणजे आपण असं ते 2 मिनिटं बाजूला ठेवूया की ते कपोल कल्पना आहे. पण ती तरी सुचली कशी? म्हणजे काहीतरी देअर इज समथिंग, राईट? आता गणपतीला हत्तीचं तोंड आहे आणि आपण त्याला सगळे मानतो. पण म्हणजे त्या काळात त्यासारख्या कल्पना अंमलात आणल्या जात असत आणि अश्विनी कुमार हे त्याचं एक्झाम्पल आहे, राईट? पण बरेच जण म्हणतात की ते पुराण आहे, पुराणातली वांगी पुराणात, लेट अस स्पीक रियालिटी. पण त्या काळापासनं हे आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर वेदामध्ये पाहिलं तर वेदामध्ये खूप डीपमध्ये शरीराचे वेगवेगळे अवयव किंवा स्रोतस म्हणजे ज्याच्यामधनं काहीतरी वाहतं, म्हणजे वेसल्स. मग इट कुड बी ब्लड वेसल्स, इट कुड बी नर्व्स, इट कुड बी एनिथिंग. योगात त्याला नाड्या म्हटलंय आणि आयुर्वेदात त्याला स्रोतसं म्हटलेले आहेत. एका ठिकाणून ती क्रिएट होतात आणि दुसरीकडे त्याचं वहन होतं. स्रोत या शब्दापासून स्रोतस असा शब्द आलाय. तर वेगवेगळी स्रोतसं, वेगवेगळे अवयव त्यांनी दिलेले आहेत. हृदयाचं वर्णन आहे. हृदयाचा शब्द हा वेदांपासून आहे. हृदयाला आपण आज इक्विव्हॅलंट टू हार्ट म्हणतो, राईट? पण हृदयाचा अर्थ आहे की जे घेतं, धारण करतं आणि सोडतं. आता हा अर्थ जर आपण पाहिला तर हृदय तर आहेच आहे, म्हणजे हार्ट इज फॉलिंग अंडर दिस. पण फुफ्फुससुद्धा येतं त्याच्यामध्ये, कारण तेही प्राणवायूला घेतं, धारण करतं, त्याच्यात प्रक्रिया होतात आणि परत जी डिऑक्सिजनेटेड एअर आहे ती बाहेर टाकतं. यकृत आहे, ते सुद्धा घेतं, धारण करतं, सोडतं. सो इट इज व्हेरी इंटरेस्टिंग आणि त्याच्यामध्ये खूप काही संकल्पनांचा विचार आजच्या काळात सुद्धा केला पाहिजे आणि लोकं करतायत त्याच्यावरती काम. किंवा दुसरं सांगतो की जे काही सप्तधातू आमच्याकडे मानलेत किंवा जे मूलभूत संकल्पना आहेत आयुर्वेदाच्या, त्याच्यात त्रिदोष संकल्पना आहे किंवा सप्तधातू म्हणून मानलं आहे किंवा त्याच्याही अलीकडे जाऊन पंचमहाभूत आहेत. तर लोकांना माहिती आहे, हां, पंचमहाभूत तो मुझे पता है. मला माहिती आहे पंचमहाभूत. पण अरे म्हणजे काय? तर ते 5 बेसिक एलिमेंट. तर तिथं नुसतं ट्रान्सलेशन झालं. पण व्हॉट इज एक्झॅक्टली पंचमहाभूत? तर पंच म्हणजे 5, महा म्हणजे जी सगळीकडे व्याप्त आहेत. अशी एकही जागा नाही या विश्वातली की जी त्या भूतानी व्याप्त नाही. आणि भूत म्हणजे काय? तर भूत म्हणजे तो पार्ट की ज्याला आता संस्कृतमध्ये जर परत आपण त्याची व्युत्पत्ती पाहिली तर सत्ताम अनुभवन्ति साहतु इति भूतः. म्हणजे तुम्हाला ती जाणवतं की ती गोष्ट आहे, पण तुम्ही त्याला पाहू शकत नाही. म्हणजे आपण आहाट सिरियल बघतो किंवा कुठली तरी जुने पिक्चर बघतो, यात भूत ॲक्च्युअली घोस्ट या अर्थी. तर तुम्हाला त्याचं जाणीव होत असते, पण तुम्ही बघू शकत नाही ते. तर सेम वे ही पंचमहाभूतातली जी महाभूत आहेत, ती असतात.
ती तुम्हाला जाणवतात, पण ती तुम्ही सेपरेट सेग्रिगेट करून पाहू नाही शकत. कोणी म्हणतं आता ग्लासमध्ये पाणी आहे, मग हे जलमहाभूत आहे. तर ओके, जलमहाभूत अधिक्यानी आहे, राइट? हा माईक आहे किंवा सोफा आहे, त्याच्यामध्ये पृथ्वी महाभूत अधिक्यानी आहे किंवा आपण विस्तव लावला म्हणजे गॅस लावला, तर त्यात जी फ्लेम येईल दॅट इज अग्निमहाभूत अधिक्यानी आहे किंवा वायू किंवा आकाश. पण दॅट इज नॉट दॅट महाभूत अलोन. तर इट्स अ कॉम्बिनेशन, कॉन्ग्लोमरेशन ऑफ ऑल दीज 5 बेसिक एलिमेंट्स. आणि मग त्याच्यात अजून मी खोलात जात नाही, कारण त्याला बराच वेळ खर्च होईल. पण त्याला पंचपंचक न्याय आहे. म्हणजे जो शंकराचार्यांनी त्यांच्या वेदांतात पण मांडलेला आहे, की एक महाभूत प्राधान्य आणि उरलेले 4 अर्धा भाग आहे. त्याच्यामध्ये उरलेली महाभूतं काही प्रमाणात डिव्हाईड होऊन तो घटक बनतो. तर त्याला महाभूत म्हणतात. तर त्या महाभूतांच्या एकत्रीकरणाने दोष होतात. म्हणजे कफदोष हा जल आणि पृथ्वी यांच्या एकत्रीकरणाने होतो. वायू आणि आकाशाने तुमचं वात असतो किंवा अग्नी आणि परत वायू यांनी तुम्हाला पित्त दोष त्याची संकल्पना आहे. तर बेसिकली वात, पित्त, कफ म्हटलं ना, की लोकं म्हणतात, "हां, मला माहिती आहे. वात मतलब वो घुटने में होता है, दर्द होता है, ते वात. संधी दुखतात ते वात." तर ते ठीक आहे. ते वाताचं एक मॅनिफेस्टेशन आहे. वात हा त्याच्यापेक्षा प्रचंड वेगळा. म्हणजे जे काही आपण हालचाल करतोय, बोलतोय, स्वरयंत्रातले तंतू माझे व्हायब्रेट होत आहेत किंवा मी जिवंत आहे बिकॉज हार्ट माझं स्पंदन करतंय किंवा श्वास घेतोय, सोडतोय. तर ह्या सगळ्या गोष्टी वाताच्या अंतर्भूत आहेत. आणि जे काही मोबिलिटी आहे शरीराला, ती या वातामुळे आहे, राइट? पण ती जर फंक्शन्स साम्यावस्थेत नसतील, ती जर एक्सायटेटरी असतील, तर आपल्याला माहिती आहे काही लोकं चालताना थोड्या-थोड्या स्टेप घेऊन चालतात किंवा हात सतत हलत असतो. त्याला आपण कंपवात म्हणतो, पार्किन्सोनिझम म्हणतो. तर दॅट इज एक्सायटरी स्टेट ऑफ वात. म्हणजे वातदुष्टी असते त्याच्यात किंवा काही लोकांना सांधेदुखी असते, वातप्रकोप आहे. आणि काही लोकांना तुम्ही पाहता, की ते जागेवरनं हलू-डुलू शकत नाहीत. हात हलवता येत नाही किंवा अख्खं अर्धं शरीर लुळं असतं. सो पॅरालिसिस, हेमी पॅरालिसिस किंवा क्वाड्रुप्लेजिया ह्या सगळ्या गोष्टी आहेत. अर्धांगवात, सर्वांगवात असं याचं वर्णन आयुर्वेदातही आहे. तर दॅट इज बिकॉज ऑफ दी वाताचं कमी प्रमाणात असणं किंवा दुष्ट होऊन तो कमी होणं आणि दुष्ट होऊन वाढणं. अशा 2 एक्स्ट्रीम कंडिशनमध्ये पॅथॉलॉजीज आपल्याला पाहायला मिळतात. जर साम्यावस्थेत असेल, तर तो तुम्हाला तारून नेऊ शकतो. रादर तो तुमचा कर्ता-धर्ता आहे. वायुस्तंत्र यंत्रधरा असं त्याचं वर्णन चरक करतो. सो हा तो वात आहे. आणि त्याचे 5 प्रकार आहेत. पुन्हा नुसता एकच नाहीये, तर त्याला 5 प्रकार आहेत. तर प्राण, व्यान, उदान, अपान, समान. आपण माहिती आहे पूजेमध्ये बसल्यावर सांगतात गुरुजी, की प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा. तर ही 5 नावं आहेत वाताची आणि त्यांची फंक्शन्स आहेत वेगवेगळी. आणि आम्ही फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांना हे सगळं शिकवतो. आणि प्रत्येक सब टाइप जो आहे वाताचा, पित्ताचा, कफाचा प्रत्येकाचे 5-5 प्रकार आहेत आणि त्यांची फंक्शन्स आहेत. ती जर आपल्याला कळली, तर आपल्याला कळतं, की आपण आपल्याला नीट ठेवू शकतो किंवा नाही. किंवा जो रुग्ण येऊन समोर बसतो आणि त्याला काय प्रॉब्लेम आहेत, ते जेव्हा तो सांगत असतो, त्याच्या ज्या परीक्षा असतात, आम्ही म्हणतो दर्शन, स्पर्शन, प्रश्नही. परीक्षेतार्थ रोगिणा म्हणजे 3 बेसिक एक्झामिनेशन आणि आजकालच्या काळात तेच आहे, की यू सी यू डू काय म्हणतात ज्याला आपण प्रश्न परीक्षा करतो. यू आस्क हिस्ट्री टेकिंग आणि नंतर तुम्ही ॲक्चुअली रुग्णाला तपासता, राइट? सो स्पर्शन परीक्षा आणि दर्शन परीक्षा तुम्ही चेक करता त्याला काही सायन्स दिसतात का वगैरे. सो त्याच गोष्टी तेव्हाही सांगितलेल्या आहेत आणि त्याच्यावरनं मग तुम्ही अंदाज बांधता, की बाबा हा दोष वाढलाय किंवा हा दोष कमी आहे. आणि त्याच्यासाठी 8 वेगवेगळी स्थानं पाहायला सांगितलीत. नाडी, मूत्रम, मलम, जिव्हा, शब्द, स्पर्श, दृगाकृती, स्थानानी अष्टौ परीक्षेत. आय रिपीट कारण संस्कृत आहे थोडं गडबडायला होईल. नाडी म्हणजे नाडी, ओके. नाडी, मूत्र म्हणजे लघवी त्याची कशी आहे. मलम, मल म्हणजे पुरुष, पुरुष म्हणजे स्टूल, स्टूल एक्झामिनेशन. जिव्हा, जिव्हा म्हणजे जीभ. हां. नाडी, मूत्रम, मलम, जिव्हा, शब्द, त्या माणसाचा शब्द कसा आहे आणि शब्दाला दुसरा आत्ताच्या काळात ॲडिशनल आपण काय करू शकतो, तर यू यूज स्टेथोस्कोप आजच्या काळात येतो. तो तुम्ही जेव्हा छातीला लावता तर तुम्हाला शब्द ऐकू येतो, ध्वनी ऐकू येतो किंवा सोनोग्राफी वापरता त्याच्यात तुम्ही ध्वनी पाहता. तो शब्द, स्पर्श तुम्ही त्याला ॲक्चुअली ऑस्कल्टेट करता किंवा तुम्ही त्याला वेगवेगळ्या त्वचा पाहता तुम्ही मऊ आहे का वृक्ष आहे का कशी आहे. सो स्पर्श, दृग म्हणजे डोळे. तर त्याचे डोळे कसे आहेत आणि त्याची
नुसतं डोळे म्हणजे असे बघण्यातले नाही, तर त्याला दृष्टी आहे की नाही, त्या दृष्टीने सुद्धा आणि आकृती. आकृती म्हणजे त्याचं स्ट्रक्चर कसं आहे? जाड आहे, बारीक आहे, तिरका आहे, सरळ आहे, स्कोलिओसिस आहे, काय आहे? किंवा तो चालताना कसा येतोय, गेट कशी आहे त्याची? त्या गेटवरनं सुद्धा तुम्ही इमिजिएटली काही गोष्टी अ, अ, जाणू शकता. तर अशा 8 परीक्षा आहेत. पण लोकांना आजकाल काय वाटतं, मला खूप जणांचे फोन येतात किंवा पेशंट येऊन बसतात. "डॉक्टर तुम्ही आयुर्वेदिक एम-डी ना?" "हो." "मग बघा माझी नाडी आणि सांगा मला काय झालंय." तर त्याला सांगायला लागतं, "अरे बाबा नाडी बघणारच आहे तुझी मी. नाडी मला सांगेल काय ते. पण तुला सांगायला लागेल की तुला काय होतंय? व्हॉट इस युअर चीफ कंप्लेंट?" मला ना नाडीवरनं ना एक असं मला एक आठवलं एका सिनेमात असं होतं. असं नाडी बघून सांगतात, की अब ये इसको बच्चा होने वाला है म्हणजे ही प्रेग्नंट आहे. तर खरंच मला विचारायचं होतं, की नाडीवरनं फक्त नाडीवरनं डायग्नोसिस होऊ शकतं का? फक्त नाडीवरनं डायग्नोसिस होऊ शकतं का, असं म्हणण्यापेक्षा नाडीवरनं काय-काय पाहता येतं, असं विचारलं तर जास्ती संयुक्तिक होईल. सो नाडी इज वन ऑफ द इम्पोर्टंट टूल इन डायग्नोसिस. पण मला हेही सांगायला आवडेल, की चरक, सुश्रुत, वाग्भट जे प्रमुख 3 ग्रंथ आहेत, ज्याला आम्ही बायबल म्हणतो आयुर्वेदाचं. सो मूलग्रंथ आहेत ते 3 बृहत म्हणतात त्याला. सो बृहत्त्रयी म्हणतात रादर. सो त्याच्यामध्ये कुठेही नाडी परीक्षेचं वर्णन नाही. हां, आय रिपीट दिस सेंटेन्स इन कंप्लीट कॉन्शियस स्टेट. कुठेही बृहत्त्रयी म्हणजे जे चरक, सुश्रुत, वाग्भट हे 3 ग्रंथ आहेत म्हणजे अष्टांग हृदय, अष्टांग संग्रह, नंतर सुश्रुत संहिता आणि चरक संहिता. यातही काळ आपण पाहिला तर चरक संहिता ही सगळ्यात आधी. त्याच्यानंतर सुश्रुत संहिता आणि त्याच्यानंतर शेवटी अष्टांग हृदय. त्याच्या आधी अष्टांग संग्रह, मग अष्टांग हृदय. पण या कुठेही कशातही मला नाडीचं वर्णन सापडत नाही. मग हे कुठे सापडलं? तर हे सापडलं पुढच्या काळात जेव्हा मुघलांनी आपल्यावरती राज्य केलं, इन्व्हेजन केलं भारतवर्षावरती आणि त्यांच्या काळात ती पडदा पद्धत आली. तुम्हाला आजही माहिती असेल, की बऱ्याच जणी आज येतात पेशंट तर त्या काढत नाहीत पडदा आणि त्या काळात सुद्धा तसंच असेल बहुतेक. तर मग त्यावेळेला ते सांगायचे, की वैद्यांना काय किंवा हकीम त्यांचे, की कसं तुम्ही पाहणार, कसं ताडणार? जीभ तर बघूच शकत नाही, तोंडच पाहू शकत नाही, जीभ काय पाहणार? तर मग ते फक्त हात काढून दाखवायचं आणि मग त्या नाडीला पाहून तुम्हाला जे काही तुमचं प्राण एकवटून तुम्ही यू ट्राय टू इंटरप्रेट, राइट? सो तिथून ती डेव्हलप झाली असावी, असा माझा कयास आहे. करेक्ट? पण नाडी विज्ञान ही अतिशय वेगळी आणि विशेष पद्धत आहे. मी स्वतः नाडी परीक्षा अनेक वैद्यांकडे शिकलो, आईकडे शिकलो, बाबांकडे शिकलो आणि आईला मला आठवतंय, की तुम्ही आत्ता म्हणालात, की प्रेग्नन्सी आहे की नाही कळतं का? तर येस, देअर इज वन रेफरन्स व्हिच सेज की दौहृदा नाडी. दौहृदा म्हणजे 2 हृदय ज्या व्यक्तीमध्ये आहेत, म्हणजे ज्या स्त्रीमध्ये आहेत, ती कधी असतील? जर ती गर्भिणी असेल तर, प्रेग्नंट असेल तर. बाळाचं हृदय आणि आईचं हृदय. तर जी दौहृदा आहे, त्या दौहृदा नाडीला वेगळी नाडी त्यांनी वर्णन केलेली आहे आणि जी नीट पाहिली तर आपल्याला ती जाणवते आणि आईनी एकदा मला दाखवलंय त्याचा डेमो. खरंय हां, म्हणजे ते. म्हणजे मी बघितलंय. पण प्रत्येकाला ते जमतं असं नाही. आता माझ्या काही गुरुजींचा मला अनुभव आहे, की हात ठेवून ते सांगायचे, की "बाबा तू अमुक-अमुक खाल्लंयस किंवा अमुक-अमुक तुला त्रास आहे." काही बाकी काही रिपोर्ट-बिपोर्ट काही नाही. राइट? आज इतक्या वर्षानंतर काही वेळेला पेशंट माझ्याकडे आलेला असतो भलत्याच कारणासाठी आणि हात ठेवल्यावर म्हणतो, "अरे ते बाकी सोड, तुला हा त्रास आहे की नाही?" मला अजून आठवतंय मी जेव्हा ऑनररी म्हणून काम करायचो, एका कॉलेजमध्ये शिकवायचो, तर इंटर्न्सना युज्युअली काम असतं, हाऊसमनना काम असतं. तुम्ही आधी स्क्रीन करा आणि मग फायनली आपल्याकडे पेपर येतो. त्यांनी लिहिलेली असते औषधयोजना, तुम्हाला काही चेंज करायची तर करा. तर मी त्या बाई बसल्या होत्या, त्यांना म्हटलं, "हे गुडघे वगैरे सोडा. तुम्हाला व्हाईट डिस्चार्ज आहे का? आणि तुमची पाठ दुखते का?" तर ती बाई उडाली. म्हणे, "मी यांना सांगितलं पण नाही आहे. तुम्हाला कसं कळलं?" म्हटलं, "आहे की नाही सांगा?" म्हणे, "हो आहे." मग म्हटलं, "तुम्ही एक काम करा आधी त्याचंही देऊ, ह्याचं तर देऊच, पण त्याचंही देऊ. कारण गुडघ्याच्या त्रासापेक्षा तुम्हाला तो त्रास होतोय. तुम्ही बोलला नाहीत ते." म्हणे, "नहीं वो डॉक्टर साहब थे, तो मुझे शर्म आई, मैंने नहीं बताया." तो ही गोष्ट तुम्हाला नाडीचं जर तुम्हाला प्रॉपर ज्ञान असेल, तर तुम्हाला त्याचा उपयोग होऊ शकतो. मात्र काही लोकं त्या नाडीचा बाऊ करतात आणि ती नाडी परीक्षेला मग अमुक हजार फी वगैरे. दॅट इज रॉंग, राइट? कधी-कधी नुसती नाडी बघूनच मला चेक करा, असं म्हणणारीही लोकं असतात. त्यांनाही मी टाळतो, की ते चुकीचं आहे. जर आज आधुनिक काळामध्ये आधुनिक विज्ञानाने खूप प्रगती केलेली आहे.
तुम्ही आधुनिक विज्ञानाचे बाकीच्या गोष्टी एक्सेप्ट करता, तर तुम्ही करा ना एक्स-रे, सोनोग्राफी, एम-आर-आय जे काही आहे ते. नुसतं नाडीच्या आग्रहाखातर तुम्ही काही महत्त्वाचे डायग्नोसिस चुकू शकता. तर मला वाटतं त्याच्यामध्ये तुम्हाला सुवर्णमध्य हां, तेच पाळला ते पाहिजे. तेच मी तुला हं. विचारणार होते, की आता हे मॉडर्न मेडिसिन जे आलेलं आहे काही वर्षांमध्ये, त्याच्यामुळे ही जी एवढी प्राचीन आपली परंपरा आहे, ती कुठेतरी लुप्त होत चालली होती. तर ह्या दोन्हीचा म्हणजे आधुनिक उपचार पद्धती आणि आयुर्वेद ह्यांचा मेळ कसा घालायचा फॉर द बेनिफिट ऑफ पेशंट्स? पीपल राइट, राइट. ॲब्सोल्युटली. आता आयुर्वेदामध्ये आम्ही जेव्हा शिकवतो किंवा शिकतो बी-एम-एसला, एम-डीला, तर त्यावेळेला आधुनिक वैद्यकाचा काही रिलिव्हंट पोर्शन शिकवतात. बऱ्याच जणांना हे माहिती नाही, की आयुर्वेदिक डॉक्टर्सना फार्माकॉलॉजीचं ज्ञान आहे का? मी स्वतः शिकवायचो फार्माकॉलॉजी आमच्या विद्यार्थ्यांना किंवा त्यांना पेपरमध्ये त्याच्याबद्दल प्रश्न असतात किंवा ज्या रिलिव्हंट एक्झामिनेशन्स आहेत, इन्व्हेस्टिगेशन्स आहेत, सगळ्या त्यांना माहिती असतात आणि ते देतात लिहून आणि त्यात द्याव्यातही. कारण जर तुम्ही एक आणि एकच गोष्ट पाळत राहिलात, याचा अर्थ असा नाही, की आयुर्वेदिक डॉक्टरनी बी-एम-ए झाल्यानंतर बाहेर गेल्यानंतर फक्त आणि फक्त ॲलोपॅथी करावी. दॅट इज अगेन रॉंग. पण ज्या गोष्टी आता तुम्हाला दिसतंय समोरच्या व्यक्तीला ॲनिमिया आहे. फॉर एक्झाम्पल पांडुरोग ज्याला म्हणतात आयुर्वेदात. जो पांडवांच्या बाबांना होता. तो पांढरा फटक होता म्हणून त्याला पंडू असं नाव होतं. आणि त्या पंडूला झालेला तो पांडुरोग, जो या आयुर्वेदिक ग्रंथात सुद्धा याचं वर्णन आहे, महाभारतापासून खालपर्यंत. सो त्याचं जर तुम्हाला निदान करून त्याच्यावरती औषधोपचार देऊन तो बरा झाला की नाही नक्की करायचा असेल, तर वन इज सब्जेक्टिव्ह. तुम्ही बघून पाहू शकता, तुम्ही विचारून त्याला कळू शकतं. पण जर तुम्हाला हिमोग्लोबिनसारखी साधी सोपी टेस्ट आहे, तर का करू नये? करायलाच हवी, राइट? कारण दॅट इज नॉट दी ओन्ली काय म्हणू स्वायत्तता नाही की अमुकच पाथीनी करावा, नाही करू. कारण ती आधुनिक विज्ञानाची जोड आहे ती. सो लेट एव्हरीवन यूज इट आणि आजकालची सगळे जे डॉक्टर्स आहेत, आयुर्वेदिक डॉक्टर्ससुद्धा आहेत, ते सगळे वापरतात. प्रश्नच नाही. पण त्याच्या जोडीला जसं हे नाडी विद्या आहे, ती नाडी विद्या आहे. हे नाडीशास्त्र नाही, ही नाडी विद्या आहे. योगविद्या आहे, नाडी विद्या आहे. विद्या कधी म्हणतो, जेव्हा गुरु सम्मुख बसून गुरु तुम्हाला शिकवतो. मला अजूनही आठवतंय, की माझे सर बघायचे किंवा आई पण बघायची पेशंटला आणि मग सांगायची, "आता तू बघ." आणि जेव्हा ते तुम्ही पाहता आणि मग नंतर चर्चा होते, की पेशंट गेल्यानंतर, पेशंट समोर नाही नॅचरली, की कुठला पॉइंट आहे, कुठे लागतोय, काय लागतोय. या 3 बोटांवरती प्रत्येक बोटावर 5-5 पॉइंट आहेत. आणि ते किती थ्रस्टनी तुम्हाला जाणवतायत. त्याच्यावरनं तुम्हाला कळतं, की वात प्रधान आहे, पित्त प्रधान आहे, कफ प्रधान आहे. वातामधला कुठला उपप्रकार त्यावेळेला कार्यरत आहे, वगैरे, वगैरे. सो मग त्याची उपचार पद्धती कशावर अवलंबून असते? उपचार पद्धती आयुर्वेदाच आहे, पण हा इट्स अ डायग्नोस्टिक टूल. चिकित्सा. हां, इट्स अ डायग्नोस्टिक टूल. म्हणजे टू नो की काय नक्की कुठला दोष वाढलाय किंवा कमी झालाय, ते तुम्हाला जाणून त्याच्यानंतर तुम्हाला उपचार करायचे असतात. सो बेसिकली आपण कसं आधुनिक विज्ञानामध्ये टेक एक्झाम्पल ऑफ पल्स ओन्ली. सो यू टेक पल्स आणि मग पल्समध्ये तुम्ही म्हणता ब्रॅडिकार्डिया आहे, टॅकिकार्डिया आहे किंवा व्हॉटेव्हर मिसिंग बीट्स आहेत किंवा जे काही आहे आणि मग ते इंटरप्रिट करतात. तसं आमच्यामध्ये आम्ही त्या 3 बोटांवरनं वात, पित्त, कफ काय जास्ती वाढलाय, काय त्याचे ठोके जास्ती लागतायत. आम्ही असं घड्याळात बघून नाडी पाहत नाही. ओके. 80 पर मिनिट वगैरे बघत नाही. म्हणजे बघा ते पण पहा, पण प्रामुख्याने वैद्य असा नाडी पाहतो आणि असा बघतात ते बरेचदा आधुनिक वैद्य असं घड्याळात बघून बघतात, राइट? सो हा बेसिक फरक आहे. पण त्याच्याने तुम्हाला तो अंदाज येतो. आता ह्याच्यामध्ये सुद्धा काय आहे, की वेगवेगळ्या संहिता आहेत. रावण संहिता आहे, कणाद नाडी विज्ञान आहे, वेगवेगळे संहिता आहेत. जसं आयुर्वेदामध्ये आपण त्या 3 बोटांमध्ये जे दोष आपण पाहतो नाडी पाहताना, तसा आधुनिक वैद्यकात सुद्धा ते टॅकीकार्डी आहे का, फास्ट आहे का गती तुमच्या नाडीची, का स्लो आहे, का मिसिंग बीट्स आहेत मध्ये-मध्ये, याच्यावरनं त्यांचं निदान असतं, राइट? पण या नाडी जी विद्या आहे, ही विद्या की ही तुम्ही पुस्तक वाचून जाणू नाही शकत, राइट? तुम्हाला ज्या व्यक्तीला नाडीचं गणित माहिती आहे, ज्याने हजारो लोकांच्या नाड्या पाहिलेल्या आहेत, अशा वैद्यांच्या बरोबर, अशा गुरूंच्या समवेत बसून मग ती विद्या तुम्हाला शिकायला लागते आणि ते क्लासरूम टीचिंग नाही, इट्स अ 1:1.
आणि अशा पद्धतीत शिकल्यानंतर तुम्हाला काही प्रमाणात ती ग्रास्प करता येते आणि बरेच विद्यार्थी हे करतायत, बरेच वैद्यही करतायत. ओके. त्याच्यानंतर बरेच वेगवेगळ्या संहिता आहेत, की ज्याच्यामध्ये केवळ आणि केवळ नाडी कशी पाहायची याच्याबद्दल वर्णन. जसं रावण नाडी संहिता आहे किंवा तुमचं कणाद नाडी म्हणून एक ग्रंथ आहे किंवा 3-4 असे वेगवेगळे मला तर माझ्या घरी 3-4 जणांचे असे ओरिजिनल ग्रंथ आहेत. तर त्याच्यात त्यांनी संस्कृतमध्ये आहे ते नो डाउट. पण ते इंटरप्रिट तुम्ही करून तुम्हाला ते जाणवू शकतं, की बाबा असं असेल तर अमुक आहे, तसं असेल तर तमुक आहे. अशा पद्धतीत त्याचं वर्णन तुम्हाला असतं आणि अजून त्याच्या पलीकडे आता असं झालेलं आहे गेल्या काही वर्षात एक कलीग आहे त्याचं नाव मी आता विसरलो पण ही इज अ आय-आय-टी-एन ओके. आणि त्यांनी हे जे इंटरप्रिटेशन आपण सब्जेक्टिव्हली करतो हात ठेवून, तर त्यांनी तिथे सेन्सर्स लावले आणि सेन्सर लावून त्याचं इंटरप्रिटेशन ग्राफिकल इंटरप्रिटेशन कागदावरती घ्यायला सुरुवात केली. आणि त्याचं म्हणणं असं की त्यांनी अनेक हजारो लोकांचं केलं आणि त्याच्यावरती काम चालू आहे. माझ्याकडे आला होता तो आणि काम छान आहे. ते यंत्र उपलब्ध आहे. लोकं बरेच वापरतातही वेगवेगळ्या रिसर्च प्रोजेक्ट्समध्ये वगैरे त्याला चांगला हे आहे काय म्हणतात त्याला चांगला रिस्पॉन्स आहे. पण मी त्याला एक प्रश्न विचारला, की "अरे बाबा जसं ई-सी-जी आहे, ई-सी-जीवरती तुम्ही ग्राफ काढल्यानंतर तुम्हाला तो वाचल्यानंतर कळतं, की बाबा हार्ट ब्लॉक आहे का काय आहे, एल-व्ही-एच आहे, काय एक्झॅक्टली तुम्हाला कळू शकतं किंवा एस-टी-टी चेंजेस आहेत तर अमुक-अमुक आहे. असं तू मला याच्यावरनं दाखवू शकतोस का?" तर त्याचं उत्तर त्यावेळेला तरी त्याचं होतं, की "नाही डॉक्टर आम्ही फक्त ग्राफिकल रिप्रेझेंटेशन करून देतो. त्याच्यातनं तुम्हाला काय समजायचं ते तुम्ही समजा." म्हणजे ती एका लेव्हलपर्यंत प्रक्रिया आलेली आहे, पण ते अजूनही पुढे जायला हवी. किंवा स्टँडर्डायझेशन आहे का? जसं वाताची गती, पित्ताची गती, कफाची गती ही ग्रंथात वेगळी सांगितलेली आहे. तर ती जी आहे, ती गती तुम्ही ह्याच्यामध्ये दाखवू शकता का? आणि त्याला तुम्ही काही स्टँडर्ड्स क्रिएट केली आहेत का? मग हा झाला रिसर्च मेथोडॉलॉजीचा पार्ट. पण त्या पद्धतीमध्ये काम होतंय आणि होईल पुढेही. सो दॅट इज वन ऑफ द व्हेरी इंटरेस्टिंग पार्ट आय जस्ट वॉन्टेड टू शेअर विथ. आणि ते बरेच जणं त्याच्यावर काम चाललंय आत्ताही, राइट. पण स्टँडर्डायझेशन त्याचं अजून काही प्रमाणात होणं बाकी आहे. हं. मगाशी यू आस्क्ड की आधुनिक वैद्यक आणि आयुर्वेद हे एकत्र वापरता येतं का? तर येस इट कॅन बी डन आणि आयुर्वेदामध्ये काही जे चांगल्या संकल्पना आहेत आणि आधुनिकच्या चांगल्या संकल्पना आहेत, यांना एकत्र करून देअर इज अ न्यू पद्धती म्हणूया किंवा अप्रोच म्हणूया दॅट इज टर्म्ड ॲज इंटिग्रेटिव्ह मेडिसिन. इन मॉडर्न मेडिसिन देअर इज अ ब्रांच नोन ॲज इंटिग्रेटिव्ह मेडिसिन. तर ज्या संस्थेमध्ये आता मी सध्या ऑनररी डेप्युटी डिरेक्टर म्हणून काम करतोय, तर त्या संस्थेचे आमचे मेंटर आहेत. डॉक्टर अशोक वैद्य आणि डॉक्टर रमा वैद्य. तर हे दोघे मेंटर आहेत, की ज्यांनी इंटिग्रेटिव्ह मेडिसिनचा तेव्हापासून जेव्हा आयुर्वेदाचा कोणी नाव काढत नसत आधुनिक वैद्यकात, तेव्हापासून सर आणि मॅडम आणि तुम्हाला माहिती असेल, की डॉक्टर शरदिनी डहाणूकर किंवा थत्ते, डॉक्टर रेगे ह्या सगळ्या लोकांनी तेव्हापासून आयुर्वेदावर काम करायला सुरुवात केली आणि आय वॉज लकी टू मीट देम, वर्क विथ देम. आयुर्वेद रिसर्च सेंटर जे आपल्या मॉर्च्युरीच्या वरती आहे एईममध्ये. तर तिथे मी काही वर्ष होतो आणि म्हणजे ॲज अ कन्सल्टंट म्हणून होतो. पण तिथे दोन्ही शिकल्यानंतर तो एक परिणाम आहे, की जे चांगलं ते घ्या. कोणाला नावं ठेवण्यापेक्षा त्यातलं जे चांगलं ते घ्या. जे तुम्हाला केवळ सब्जेक्टिव्ह आहे, ते ऑब्जेक्टिव्ह कसं करता येईल याची दृष्टी मला वाटतं इंटिग्रेटिव्ह मेडिसिन आणि या मंडळींनी दिली आणि विच इज व्हेरी रिलिव्हंट आणि व्हेरी युजफुल. काही लोकं माझा जो एम-डीचा थिसिस होता त्याच्यामध्ये आय डिड ॲनिमल स्टडीज. हां. सो माझे त्यावेळेला काही गाईड आणि अन्य काही प्रोफेसर होते. म्हणाले, "अरे आशीष चूहे बिल्ली पे थोड़ी आयुर्वेद का काम होगा. आपको नहीं करना चाहिए." म्हटलं, "सर क्या बुरा है उसमें? अगर हम एनिमल स्टडीज़ करके वो ड्रग स्टँडर्डाइज या ड्रग का ॲक्टिव्हिटी जान सकते हैं, तर का नाही करू आपण ते?" आणि आमच्या इथे ती सोय नव्हती. मग आय डिड इट इन सम अदर इन्स्टिट्यूट. म्हणजे फार्मसी एक कॉलेज आहे बॉम्बे कॉलेज ऑफ फार्मसी नावही घ्यायला हरकत नाही. तिथे जाऊन 8 महिने शिकलो मी. ॲनिमल कसे पकडायचे, डोसिंग कसं करायचं आणि मग एक्सपेरिमेंट कसा लावायचा आणि आय डिड माय एक्सपेरिमेंट. आणि जेव्हा मी तो मांडला थिसिसचा वायवा झाला, तर माझे दुसरे गाईड होते बी-एच-यू ते म्हणाले, "अरे," म्हणे, "तुम्ही एवढं सगळं कशाला केलं? तुमची पी-एच-डी झाली असती." म्हटलं, "नाही सर, मला अजूनही करायचं होतं." सो असं नाही आहे की लोकं करत नाहीत, लोकं करतायत. पण अजून बऱ्याच कमी लोकांना माहिती आहे की या पद्धतीत काम होतंय. पण गेल्या काही वर्षात मी पाहतोय की खूप मोठी सुधारणा आहे.
बऱ्याच विद्यार्थी किंवा बरेच शिकवणारे जे आमचे अध्यापकगण आहेत आयुर्वेदातले, हे दोन्ही वाचतायत आणि दोन्ही शिकतायत. पेपर्स पब्लिश होत आहेत. माझे स्वतःचे 23 इंटरनॅशनल जर्नलमध्ये पेपर्स पब्लिश आहेत. पीअर रिव्ह्यूड जर्नल आणि आय एम शुअर ज्यांनी लिहिलेत पेपर त्यांना माहिती आहे. छोट्या मासिकामध्ये हजारो पेपर येतात, पण एक पेपर चांगल्या जर्नलमध्ये पब्लिश व्हायला इट टेक्स टाईम आणि क्वालिटी असायला लागते. तर जर आपण या पद्धतीत पुढे गेलो तर मला वाटतं आयुर्वेदाला काही मरण नाही आणि आयुर्वेदाला काही प्रॉब्लेम नाही. आताची जी नवीन बॉडी ऑर्गनायझिंग बॉडी आहे, म्हणजे पूर्वी जसं मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया ॲलोपॅथीची होती, आमची CCIM होती, सेंट्रल काउन्सिल ऑफ इंडियन मेडिसिन. आता NCSIM नॅशनल काउन्सिल ऑफ सिस्टीम ऑफ इंडियन मेडिसिन, ISM, NCISM जरा कठीण नाव केलं त्यामुळे पटकन लक्षात यायला त्रास होतो. CCIM जुनं डोक्यात आहे. पण त्या लोकांनी आता नवीन बऱ्याच गोष्टी आणलेल्या आहेत. सिलॅबसमध्ये त्यांनी बऱ्याचशा नवीन गोष्टी आणलेल्या आहेत. रिसर्च मेथोडॉलॉजीचा समावेश त्यांनी फायनल इयरपासून केला आहे, जो नव्हता आधी. नंतर बऱ्याच ॲप्लिकेशन बेस्ड गोष्टी त्यांनी आणलेल्या आहेत. त्यामुळे मला वाटतं देअर इज गोइंग टू बी ग्रेट चेंजेस. आता एक कॉमन ह्याच्याकडे प्रश्नांकडे बघितलं म्हणजे सर्दी, खोकला, ताप पासून ते अगदी डायबिटीज, ब्लड प्रेशर, संधिवात. तर असं काही झालं की एक कल असतो की ॲलोपॅथी डॉक्टरकडे जायचं कारण इन्स्टंट रिलीफ मिळतो. पेन किलर घेतलं की मला रिलीफ येणार आहे किंवा स्त्रियांचे जे रोग असतात त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये आयुर्वेद पहिला प्रश्न असा आहे की इन्स्टंट रिलीफ मिळतो का? आणि दुसरं म्हणजे एक लाँग टर्म ज्याला क्रॉनिक कंडिशन्स असतात त्याच्यामध्ये आयुर्वेदाचा काय उपाय आहे? आता आपण इथेच थांबूया. आयुर्वेद आणि आधुनिक वैद्यकशास्त्र यांची जर सांगड घातली तर अचूक रोगनिदान कसं होतं आणि एक संतुलित अशी उपचार पद्धती कशी डेव्हलप करता येते हे डॉक्टर आशिषनी खूप छान सांगितलं. आणि त्यानंतर आम्ही दोघांनी खूप इंटरेस्टिंग आणि चॅलेंजिंग अशा केसेस डिस्कस केल्या आणि मग आम्हाला असं वाटलं की हे 2 वेगळे टॉपिक्स होऊ शकतात आणि म्हणून आम्ही ते 2 भागात डिव्हाइड करायचं ठरवलं. तर आजचा हा भाग आहे, हा तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आता पुढचा भाग आम्ही लवकरच आणणारच आहोत. तर हा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सर्व काहीला जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकनसुद्धा प्रेस करा म्हणजे पुढचा एपिसोड आला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. तर भेटूया पुढच्या भागामध्ये.